नमस्कार, आज मी तुम्हाला अगदी 10 मिनिटातच कुकरमध्ये सुटसुटीत आणि चविष्ट असा पुलाव कसा बनवायचा ते मी दाखवणार आहे। अगदी जेवणाचा कंटाळा आला असेल, पाहुणे आले असतील, तर असा पटकन होणारा हा पुलाव आहे। चला मग वेळ न घालवता सुरुवात करूया। हे मी 8 ते 10 चमचे तेल घेतलं आहे, थोडं जास्तच घ्यायचं आहे तेल आपल्याला। आणि 2 चमचे जिरं, 2 तेजपत्ते, 1 हिरवी मिरची उभी चिरून, मोठी वेलची, दालचिनीचा तुकडा, 2 छोटी वेलची, 7 काळी मिरी आणि 5 लवंग घेतले आहेत। 5 कांदे मी उभे चिरून घेतले आहेत। कांदा थोडा जास्तच घालायचा, त्यामुळे मस्त पुलावला टेस्ट येते। मऊ होईपर्यंत आपल्याला हा परतायचा आहे। आता यामध्ये 2 चमचे आलू लसूण पेस्ट घातली आहे मी, 2 चमचे गरम मसाला घातला आहे, परतायचं आहे, थोडंसं परतायचं आहे। आणि आता भाज्या घालूया। 2 बटाटे घेतले आहेत, थोडे मटार, 2 भोपळ्या मिरच्या, 2 गाजर आणि 1/2 फ्लावर घेतला आहे। आवडीनुसार भाज्या तुम्ही घेऊ शकता। आता 1-2 मिनटं छान ह्या भाज्या परतून घ्यायच्या आहेत। मसाले चांगले लागले पाहिजेत भाजीला, छानपैकी छान असं परतून घ्यायचे आहेत। हे मी 2.5 कप बासमती तांदूळ घेतले आहेत, धुवून घेतले आहेत 2 ते 3 वेळा। आपण भिजवून ठेवतो पुलावसाठी, तसे हे भिजवलेले नाही आहेत, फक्त धुतले आहेत आणि घेतले आहेत हे। आता हे चांगले परतून घ्यायचे आहेत, छानपैकी 1-2 मिनिट परतायचे आहेत। आणि आता यामध्ये आपण कट टू कट पाणी घालायचे आहे। जेवढं तांदूळ आहेत, जे भाज्या आणि तांदूळ आहेत, तेवढ्याच लेवलला आपल्याला पाणी ठेवायचं आहे। अगदी कट टू कट पाणी ठेवायचं आहे आणि सेट करायचं, म्हणजे पाणी आपल्याला बरोबर कट टू कट आहे का ते कळेल। चवीप्रमाणे मीठ घालायचं, छानपैकी परत मिक्स करून घ्यायचं आहे। आणि आता व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे। आणि आता झाकण मारून आपण 1 शिटी काढायची आहे, फक्त 1 शिटी काढायची। आणि 15 ते 20 मिनटं कुकर तसाच ठेवून द्यायचा आहे। 15 ते 20 मिनटं झाली की मग कुकर उघडायचा आहे। बघा, मस्तपैकी फळफळीत सुटसुटीत असा भात रेडी होतो आणि अगदी झटपट असा होतो। तर नक्की करून बघा, व्यवस्थित शिजतो, परफेक्ट पुलाव रेडी होतो। तर नक्की करून बघा, अशाच नवीन सोप्या आणि हेल्दी रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा। नवीन व्हिडिओ येईपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा। बाय, थँक्यू।